माजी आमदार दिलीपराव माने यांनी आज रोजी मुंबई टिळक भवन इथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दिलीप माने यांचा पक्ष प्रवेश काँग्रेसला बळकटी देणारा पटोले. माजी आमदार दिलीपराव माने यांनी आज रोजी मुंबई टिळक भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, नगरसेवक विनोद भोसले, विजय एनटी प्रदेश अध्यक्षा पल्लवी रेणके, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दिलीपराव यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार प्रणितीताई शिंदे यांनीही काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेशावेळी सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक सिद्धाराम वनवाणे, माजी संचालक बाळासाहेब बिराजदार, माजी जिल्हा परिषद माजी सदस्य अप्पासाहेब काळे, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, मार्केट कमिटीचे उपसभापती चंद्रकांत खुपसंगे, बाळासाहेब पाटील, ब्रह्मदेव दादा माने, बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, सचिन चौधरी, तानाजी सिंगारे, शाहरू वाघमारे, सुशील बंदपट्टे, महेश जोकारे, शिवाजी पाटील, खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन मुरलीधर शिंदे, संचालक रवींद्र शिंदे, नितीन भोपळे, प्रताप टेकाळे, सरपंच बालाजी एलगुंडे, गोवर्धन जगताप, बाळासाहेब पाटील, हरिश्चंद्र राठोड, उमेश भगत, अरुण बिराजदार, नागेश बिराजदार, प्रथमेश पाटील, दक्षिण सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे, रवी राठोड, रावसाहेब पाटील, राम गायकवाड, इरण्णा पाटील, जगदेव अटकर, संजय जाधव, हरिश्चंद्र राठोड, राहुल देवकते, राजू गंगवे, गुरुनाथ कोटलगी, विकास पाटील, सचिन गुंड, इरेशा कोळी, श्रीशैल पाटील, भंडार कवटेचे माजी सरपंच चिदानंद कोटगोंडे, बापूराव पाटील, निखिल देशपांडे, शकील कुडले, सिद्धारूढ घेरडी, महादेव नरोणे, प्रमोद शिंदे, अंबादास कोळी, निंबर्गीचे उपसरपंच पीरसा, ब्लवंगीचे माजी सरपंच अप्पासाहेब पाटील, हवालदार विशाल भोसले, रेवणसिद्ध साखरे, रमजान नदाब, भरत आकेन, व्यंकटेश पोतू, श्रीकांत मेलगे पाटील, महेश घाडगे, रवी कांबळे, प्रवीण साबळे, युवराज चव्हाण, अंतु देठे, विठ्ठल म्हेत्रे, रणजित दवेवाले, नागेश म्हेत्रे, राजशेखर पाटील, हणमंत मोतीबने, श्याम पाटील, शिवलिंग गौडा पाटील, पृथ्वीराज माने, युवा मंचचे अध्यक्ष सुनील जाधव, अजय सोनटक्के, ॲडव्होकेट अजित पाटील, ओंकार जावीर, अजय रेवजे, गणपत बसुटे, सुनील पाटील, नानासाहेब पवार, जैनू शेख आदींसह सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्था, काँग्रेस कमिटी पदाधिकारी उपस्थित होते.